जावयाप्रमाणे राष्ट्रवादीचे नेते एकनाथ खडसे हे देखील जेलमध्ये जातील असा इशारा भाजपचे नेते गिरीश महाजन यांनी दिलाय. खडसेंनी मंत्री असताना अनेक गैरकृत्य केली आहेत, त्यामुळेच ते चौकशीच्या फेऱ्यात अडकलेत. भोसरी भूखंड घोटाळ्याप्रकरणी कोर्टाची नो कोर्सिव्ह ऍक्शन हटवल्यानंतर त्यांनाही जावयासोबत जेलमध्ये जावं लागेल असंही महाजनांनी म्हटलंय. महाजनांच्या आरोपांना खडसेंनी मग उत्तर दिलं, गिरीश महाजन यांच्यात आपला सरळ सामना करण्याची ताकद नाही, म्हणूनच आपल्याला अडकवण्याचा प्रयत्न केला जातो असा आरोप खडसेंनी केलाय. यांनी मंत्री असताना अनेक गैरकृत्य केलेत, चुकीचे कामं केलेत आणि त्यामुळे ईडीच्या चौकशीच्या फेऱ्यामध्ये ते सापडलेले आहेत. आता फक्त कोर्टाची नो कोर्सिव्ह ॲक्शन एवढीच आहे आणि म्हणून हे जेलमध्ये जात नाही आहेत. पण तुम्हाला वाटतं ती हट्ट्याबरोबर यांनासुद्धा जावयाबरोबर जावं लागेल, हे सूर्यप्रकाश इतकं स्वच्छ आहे. गिरीश महाजनांना जळी स्थळी नाथाभाऊ दिसतो. या जिल्ह्यामध्ये नाथाभाऊशी सरळ सामना करायची ताकद त्यांच्यामध्ये नाही हे जिल्हा बँकेच्या निवडणुकीत लक्षात आलं, त्यामुळे नाथाभाऊंना वेगवेगळ्या मार्गानं अडकवायचं हा प्रयत्न आजचा नाही तर पूर्वीपासूनचा चालू आहे. जावयाला जेलमध्ये टाकणं, ज्या जावयाकडे गिरीश महाजन स्वतः देवेंद्र फडणवीस गिरीश महाजन 3 दिवस त्यांच्याकडे घरी लंडनला जेवण केलं, त्यांचं मीठ खाल्लं, त्यांच्यावरच अशा स्वरूपाचे उपकार त्यांनी केले. लाल मातीतली कुस्ती म्हणजे